अनंत प्या, आनंदी रहा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील मूळ बांदिवडे गावची सुकन्या हिमानी परबला केंद्र सरकारचा अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे। मल्लखांब खेळातील पुरस्कार मिळवणारी ती पहिली खेळाडू ठरली आहे। अर्जुन पुरस्काराचे वितरण 13 नोव्हेंबरला राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते दिल्ली येथे होणार आहे। पाहूयात। कुडाळ तालुक्यातील कसाल वजरेवाडी इथं सध्या त्यांचं वास्तव्य आहे। कोकणासह देशाचं नाव हिमानीनं उज्ज्वल केलं असून हिमानीने विविध स्पर्धांमध्ये 100 पेक्षा जास्त पदकांची आजवर कमाई केली। राज्य शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार गतवर्षी तिला प्रदान करण्यात आला आहे। परब कुटुंब हे क्रीडाप्रेमी म्हणून ओळखले जाते। तिची मोठी बहीण मल्लखांबपटू होती। तिचाच वारसा हिमानीने पुढे चालवला आहे। समर्थ व्यायाम मंदिरात अगदी लहान वयात खेळाडू म्हणून उदयास आलेली हिमानी सध्या प्रशिक्षक म्हणून सुद्धा जबाबदारी पार पडत आहे। हिमानीला उदय देशपांडे, नीता ताटके, श्रेयश म्हस्कर, अस्मिता नायक, अदिती देशपांडे यांचं मार्गदर्शन लाभलं आहे। भविष्यात जागतिक स्तरावरती हिमानी भारताचं नेतृत्व करेल यात शंका नाही। गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग नगरी, सिंधुदुर्ग लाईव्ह। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।